English Workshop 3.3 Stopping by Woods on a Snowy Evening. विद्यार्थी मित्रांनो, आपण स्टॉपिंग बाय वूड्स ऑन अ स्नोई इव्हिनिंग या कवितेवरील इंग्लिश वर्कशॉप अतिशय सोप्या पद्धतीने कसा सोडवायचा हे पाहणार आहोत. यातील प्रत्येक प्रश्नाचा अर्थ तसेच त्याचे उत्तर साध्या सोप्या भाषेत कसे लिहायचे हे मी समजून सांगितले आहे. निश्चितच वर्कशॉप सोडवणे परीक्षेच्या दृष्टीने खूप गरजेचे आहे. तुम्ही तुमची वही व पेन सोबत ठेवा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नोत्तरे लिहून घेता येतील. चला, क्वेश्चन नंबर 1 पाहूया. पुट करेक्ट मार्क इन फ्रंट ऑफ ट्रू स्टेटमेंट और इनकरेक्ट मार्क इन फ्रंट ऑफ फॉल्स स्टेटमेंट. बरोबर विधानासमोर बरोबरची खूण करा किंवा चुकीच्या विधानासमोर चुकीची खूण करा. यासाठी तुम्हाला कवितेचा अर्थ समजणे फार गरजेचे आहे. द स्पीकर स्टॉप्स टू वॉच रेन फॉलिंग अमॉंग द ट्रीज. वक्ता किंवा कवी झाडांमधील पडणारा पाऊस पाहण्यासाठी थांबतात. मग हे विधान बरोबर आहे का चूक? फॉल्स, कारण कवी जंगलात पडणारा बर्फ पाहण्यासाठी थांबतो. मग त्या विधानासमोर चुकीची खूण करा. बी. द ओनर ऑफ द वूड्स इज नोन टू द स्पीकर. म्हणजे जंगलाचा मालक कवीला माहीत आहे. ट्रू ऑर फॉल्स? ट्रू, बरोबरची खूण करा. सी. द हॉर्स इज वरीड अबाउट द कोल्ड अँड वॉन्ट्स टू कीप गोईंग. म्हणजे घोड्याला थंडीची काळजी वाटते आणि त्याला पुढे चालणे चालू ठेवायचे आहे. ट्रू ऑर फॉल्स? फॉल्स, कारण घोड्याला जवळपास कोणतेही शेतकऱ्याचे घर नाही याची काळजी वाटते. मग चुकीची खूण करा. चला पुढे. द स्पीकर डझंट एम्फासाइज अपॉन द ब्युटी ऑफ वूड्स ही इज पासिंग थ्रू. म्हणजे वक्ता किंवा कवी जंगलामधून जाताना जंगलातील सौंदर्य पाहत नाही. मग ट्रू आहे की फॉल्स? फॉल्स, कारण कवी जंगलाच्या सौंदर्याचा आस्वाद घेत प्रवास करत आहे. मग वाक्यापुढे चुकीची खूण करा. चला, क्वेश्चन नंबर 2 पाहूया. फाइंड आउट लाइन और लाइन्स फ्रॉम द पोएम ॲज अ प्रूफ फॉर द फॉलोइंग एक्सप्लेनेशन. खालील स्पष्टीकरणाचा पुरावा देणाऱ्या कवितेतील ओळी शोधून लिहा. ए. देर इज नो वन टू कॅच द स्पीकर ट्रेसपासिंग. म्हणजे कवीला वक्त्याला बघणारे कुणीही नाही. मग या अर्थाची कवितेतील ओळ कोणती येईल? ही विल नॉट सी मी स्टॉपिंग हिअर टू वॉच हिज वूड्स फिल अप विथ स्नो. बी. द लिटल हॉर्स ड्रॉ हिज मास्टर्स अटेन्शन. म्हणजे लहानशा घोड्याने त्याच्या मालकाचे लक्ष वेधून घेतले. मग या अर्थाची कवितेतील ओळ कोणती? ही गिव्स हिज हार्नेस बेल्स अ शेक टू आस्क if there is some mistake. C. His horse seems anxious to keep going. म्हणजे त्याच्या घोड्याला कुतूहल वाटते, चमत्कारिक वाटते. या अर्थाची ओळ कोणती आहे? My little horse must think it queer to stop without farmhouse near. D. The speaker prefers to stay but is forced to move onwards. म्हणजे कवी तिथे राहणे पसंत करतो, परंतु त्याला पुढेही जायचे आहे. मग या अर्थाची कवितेतील ओळ कोणती? बट आय हॅव प्रॉमिसेस टू कीप अँड माइल्स टू गो बिफोर आय स्लीप. ई. द पोएम इज सेट इन द बायगॉन एरा. ही कविता गतकाळातील आहे. या अर्थाची कवितेतील कोणती ओळ येईल? He gives his harness bells a shake. My little horse must think it queer. चला, पुढील प्रश्न पाहूया. क्वेश्चन नंबर 3. The poem is believed to have a reference to the poet's life itself. What could the following signify? Choose from the bracket below. या कवितेमध्ये कवीच्या जीवनातील काही संदर्भ आहेत. खालील गोष्टी काय दर्शवितात ते खाली दिलेल्या कंसामधून निवडा. प्रथम आपण ब्रॅकेटमधील शब्द वाचूया. ड्युटीज अँड रिस्पॉन्सिबिलिटीज, ओल्ड एज, लाईफ,
डेथ, एव्हरलास्टिंग पीस. चला आता कुठे काय येईल ते पाहूया. ए, द स्पीकर्स जर्नी, काय उत्तर येईल? लाईफ. बी, स्नोई इव्हिनिंग, कशाशी संदर्भ आहे? ओल्ड एज. सी, लवली डीप डार्क वूड्स, काय उत्तर येईल? एव्हरलास्टिंग पीस. डी, प्रॉमिसेस, काय येईल इथे? ड्युटीज अँड रिस्पॉन्सिबिलिटीज. ई, स्लीप, कशाशी संदर्भ आहे? डेथ. चला क्वेश्चन नंबर 4 पाहूया. टेल whether the rhyme scheme of the following stanzas is right or wrong. For the wrong rhyme scheme, give correct one. खाली दिलेल्या कडव्यांची राईम स्कीम चूक आहे का बरोबर ते सांगा. चुकीची राईम स्कीम असेल तर बरोबर कोणती ते सांगा. राईम स्कीम कशी देतात हे मी ॲप्रिसिएशनच्या व्हिडिओत अतिशय सोप्या पद्धतीने समजून सांगितले आहे. ते जर तुम्ही लक्षपूर्वक ऐकले तर तुम्हाला हा प्रश्न अगदी सहजपणे सोडवता येईल. ए, स्टांझा 1, ए ए बी ए, राईट ऑर रॉंग? राईट. स्टांझा 2, बी बी सी बी, राईट ऑर रॉंग? राईट. स्टांझा 3, सी सी डी सी, राईट ऑर रॉंग? राईट. स्टांझा 4, डी डी ई डी, राईट ऑर रॉंग? रॉंग. The correct one would be D D D D. चला पुढील प्रश्न पाहूया. क्वेश्चन नंबर 5. Give your own rhyming words for the following. खालील शब्दाकरता तुमचे स्वतःचे म्हणजे कवितेत नसलेले यमक जुळणारे शब्द द्या. रायमिंग वर्ड्स म्हणजे काय हे तुम्हाला माहितीच असेल. दिलेल्या शब्दातील शेवटचा ध्वनी सारखाच असलेले शब्द म्हणजे रायमिंग वर्ड्स होय. हाऊस माऊस, वूड्स मूड्स, इझी लेझी, विंड रेन, डार्क हार्क, वॉच नॉच. आहे की नाही सोपे? यापेक्षा वेगळे रायमिंग वर्ड्स तुम्ही लिहिले तरी चालतील. क्वेश्चन नंबर 6. मॅच द लाईन्स ऑफ द पोएम विथ देअर फिगर्स ऑफ स्पीच. कवितेतील ओळींची त्यांच्या भाषिक अलंकाराबरोबर जोडी लावा. या प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही फिगर्स ऑफ स्पीचचा व्हिडिओ पाहिला तर अगदी सहजपणे तुम्हाला कवितेतील कोणत्याही ओळीमधील फिगर ऑफ स्पीच ओळखता येईल. ग्रुप ए अँड ग्रुप बी. ग्रुप ए मध्ये लाईन्स दिलेले आहेत आणि ग्रुप बी मध्ये त्या ठिकाणी आपल्याला त्या लाईनमध्ये त्या ओळीमध्ये कोणता फिगर ऑफ स्पीच आलेला आहे त्याची जोडी लावायची आहे. हुज वूड्स दीज आर आय थिंक आय नो. इथे इन्व्हर्शन हा फिगर ऑफ स्पीच आहे कारण ओळीची रचना इन्व्हर्स मॅनरमध्ये आहे. म्हणजे शब्दांचा क्रम बदलला आहे. कर्ता प्लस क्रियापद प्लस कर्म या क्रमाने ते मांडलेले नाही. 2. द वूड्स आर लवली डार्क अँड डीप. या ओळीत अलिटरेशन हा फिगर ऑफ स्पीच आहे कारण डी या साऊंडची ध्वनीची पुनरावृत्ती झालेली आहे. अँड माइल्स टू गो बिफोर आय स्लीप, अँड माइल्स टू गो बिफोर आय स्लीप. या ओळीत शब्दांची पुनरावृत्ती झाल्यामुळे रिपिटिशन हा फिगर ऑफ स्पीच आहे. माय लिटल हॉर्स मस्ट थिंक इट क्युअर. या ओळीत पर्सॉनिफिकेशन हा फिगर ऑफ स्पीच आहे कारण माणसाचा विचार करण्याचा गुण घोड्यामध्ये दाखवला आहे. आहे की नाही सोपे? चला क्वेश्चन नंबर 7 पाहूया. मॅच द वर्ड्स गिवन इन ग्रुप ए विथ देअर मिनिंग इन ग्रुप बी. ए गटामध्ये दिलेल्या शब्दांच्या जोड्या बी गटातील त्यांच्या अर्थाशी लावा. यासाठी तुमचा शब्दसंग्रह आवश्यक आहे. लर्न फ्रॉम होम या ॲपमधील डेली वर्ड्स आणि डेली व्हर्ब्स तुम्ही जर वाचले लिहिले तर तुम्हाला या प्रश्नाची कधीही अडचण येणार नाही. मिस्टेक, एरर, डाउनी फ्लेक्स, सॉफ्ट स्नो फॉलिंग, वूड्स, जंगल, क्युअर, स्ट्रेंज. क्वेश्चन नंबर 8.
Complete the following web diagram by adding suitable describing words in the boxes. One is done for you. खालील जालतक्ता योग्य वर्णनात्मक शब्द बॉक्समध्ये लिहून पूर्ण करा. एक करून दाखवले आहे तुम्हाला. यासाठी देखील शब्द संग्रह आवश्यक आहे. विंड, विंड म्हणजे वारा. आपल्याला इथे वाऱ्याचे वर्णन करणारे शब्द लिहायचे आहेत. मग कोणते येतील ते? कूल, हार्श, स्ट्रॉंग, हॉट, स्टॉर्मी. इव्हिनिंग, इव्हिनिंग म्हणजे संध्याकाळ. मग संध्याकाळचे वर्णन करणारे शब्द कोणते? डार्केस्ट, ब्युटिफुल, प्लीजंट, लेट, वॉर्म. चला पुढील प्रश्न पाहूया. क्वेश्चन नंबर 9. पिक आउट लाईन्स फ्रॉम द पोएम दॅट कंटेन इमॅजरी. राईट देम इन युअर नोटबुक. कवितेतील प्रतीके असलेल्या ओळी शोधा. तुमच्या वहीत त्या ओळी लिहा. या कवितेमध्ये जास्तीत जास्त प्रतीकांचा वापर करून त्यामधून गहन अर्थ स्पष्ट केला आहे. आता या ओळी खालीलप्रमाणे. द डार्केस्ट इव्हिनिंग ऑफ द इयर. द वूड्स आर लवली डार्क अँड डीप. टू वॉच हिज वूड्स fill up with snow. Between the woods and frozen lake, my little horse must think it cure. आता तुम्हाला स्टॉपिंग बाय वूड्स ऑन अ स्नोई इव्हिनिंग या कवितेवरील इंग्लिश वर्कशॉप कसा सोडवायचा हे चांगल्या प्रकारे समजले असेल. यातील सर्व प्रश्नोत्तरे तुमच्या वहीत सुंदर हस्ताक्षरात लिहून काढा आणि त्याचे वाचन करा. इंग्रजी विषयाच्या परिपूर्ण तयारीसाठी लर्न फ्रॉम होम या विनामूल्य ॲपचा वापर करा आणि परीक्षेत भरघोस यश मिळवा. ओके, तुम्ही सर्वजण आनंदी राहा आणि महत्त्वाचे म्हणजे अभ्यास करत राहा.